तर आपल्या 2022 चं जे वर्ष सुरू झालेलं आहे, तर पहिल्यांदाच आपल्या समोर मी आलेलो आहे, त्यामुळे सर्व पत्रकारांना 2022 नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो। आणि आज भूपेश तुलकर यांच्या धर्मपत्नी शीलाताई तुलकर यांचं निधन आजारामुळे 1 फेब्रुवारीला झालं, आणि भूपेश तुलकर यांचं पॅन्थरच्या मुवमेंटला मोठं योगदान राहिलेलं आहे। सेंट्रल बँकेमध्ये ऑफिसर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्या काळामध्ये सुद्धा निधड्या छातीनं ते पॅन्थरची मुवमेंट या ठिकाणी सगळ्या विदर्भामध्ये चालूच होते। माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते माझ्या पाठीशी ताकदीन उभे राहिले, आणि त्यामध्ये त्यांच्या पत्नी धर्मपत्नी शीलाताईंचे मोठे योगदान आहे। त्यांचं अकाली निधन झाल्यामुळं त्यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी आज मी आलो होतो। आणि आपल्याला माहित आहे की 2022-23 जे बजेट आहे, हे बजेट सर्व वर्गाला न्याय देणारं बजेट आहे। निर्मला सीतारामन यांचं जे बजेट आहे, मोदी सरकारचं बजेट, हे दलित, आदिवासी, दिव्यांगजन, ओबीसी, अल्पसंख्याक, उद्योग क्षेत्रातले लोक, शेतकरी आणि सर्वांसाठी हे बजेट अत्यंत उपयुक्त असणारं बजेट आहे। माझ्या मंत्रालयाचं जे बजेट आहे ते गेल्या वर्षीचं बजेट 1,26,359 होतं करोड, या वर्षी त्या बजेटमध्ये वाढ झालेली आहे आणि जवळजवळ 1,42,334 एवढं बजेट माझ्या मंत्रालयाचं आहे। म्हणजे हे बजेट आहे ते शेड्यूल कास्ट कंपोनंट प्लॅन आहे। आदिवासींचं जे बजेट आहे ते आदिवासी ट्रायबल प्लॅन जो आहे तो 89,000 करोडचा आहे, आणि मंत्रालयाचं जे बजेट आहे ते वेगळं बजेट आहे। दिव्यांगजनांचं बजेट आहे ते वेगळं बजेट आहे। त्यामुळं आमच्या मंत्रालयाला भरघोस अशा पद्धतीचं बजेट नरेंद्र मोदी सरकारने ते दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी आभार व्यक्त करतो। आणि बजेटच्या संबंधामध्ये हे बजेट देशाचा विकास करणारं बजेट आहे, हे बजेट गरिबांना न्याय देणारं बजेट आहे, आणि हे बजेट सर्वांसाठीच उपयुक्त बजेट आहे। त्यामुळं या बजेटचं मी स्वागत करतो। आणि या बजेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काल निर्मला सीतारामन यांनी 13-14 युपीए सरकार होतं त्यावेळचं बजेट आणि आताचं बजेट याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असल्याचं त्यांनी काल सांगितलेलं आहे। आणि त्यामुळं काँग्रेस पक्षाने ही गरिबी जी राहिलेली आहे त्या गरिबीला कारण आहे काँग्रेस पक्ष। या देशामध्ये जातीवाद अजूनही खेड्यापाड्यामध्ये पाहायला मिळतोय, त्याला जबाबदार आहे काँग्रेस पार्टी। शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही त्याला जबाबदार आहे काँग्रेस पार्टी, कारण काँग्रेस पार्टीला ही जी सत्ता मिळत गेली आणि त्यामुळं लोकांच्या प्रश्नांकडे जसं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं जाणीवपूर्वक लक्ष देण्याचा प्रयत्न झाला नाही। माननीय इंदिरा गांधी यांनी गरिबी हटावचा नारा दिला होता, परंतु गरिबी हटावच्या नाऱ्याच्या माध्यमातून गरिबांची काय गरिबी हटली नाही, कारण तशा पद्धतीच्या योजनाच त्या तशा आणल्या नाही। मोदी सरकारने व्हेंचर कॅपिटल फंड नावाची स्कीम माझ्या मंत्रालयाची आहे, 15 कोटीपर्यंत आम्ही लोन देतो 75%। त्यानंतर एमएसएमई डिपार्टमेंट आहे, त्या एमएसएमई डिपार्टमेंटचं बजेट जवळजवळ 2 लाखापेक्षा जास्त कोटीचं आहे, आणि यामध्ये ग्रामीण उद्योग आहे, त्या ग्रामीण उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी एमएसएमई डिपार्टमेंट आहे, ते माननीय नारायण राणे यांच्याकडे आहे, आणि त्याच्यामध्ये जर 1 कोटीचा प्रोजेक्ट असेल तर 90% अनुदान आहे, सबसिडी आहे, फक्त 10 लाख रुपये आपण भरायचे आणि 90 लाख रुपये कर्ज घ्यायचं आणि खेड्यापाड्यामध्ये छोटा मोठा उद्योग टाकायचा,
की ज्या उद्योगामुळे 100-150 लोकांना तिथं रोजगार मिळू शकतो, जे 8-10 हजार 12 हजार 15 हजार रुपये कमवू शकतात, तर अशा पद्धतीनं गेल्या आपली जी मुद्रा योजना आहे, या मुद्रा योजनेमध्ये 50,000 पासून ते 10 लाखापर्यंत कर्ज दिलं जातं आणि जवळजवळ 32 कोटी लोकांना त्यामध्ये कर्ज मिळालेलं आहे. काँग्रेस पक्ष आणि विरोधी पक्षवाले विचारतात की नोकऱ्या कुठं लोकांना मिळाल्या, परंतु या कर्जाच्या माध्यमातून 32 कोटी लोक उभे राहिलेच राहिले, परंतु त्या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5 जे वर्कर आहे, म्हणजे 10 लाख लोन घेणारा जो माणूस आहे त्याचा जरी एखादं दुकान असलं तरी तिथं 3-4 लोक 4-5 लोकांना रोजगार मिळालेला आहे. असं पकडलं तर आपल्याला जवळजवळ 32 हजार कोटी तर रोजगार मिळाले, परंतु अजूनही लोकांना रोजगार मिळालेले आहे. त्यामुळं अनेक लोकांना रोजगार देण्याच्या संबंधातली भूमिका सरकारची आहे. यावेळेला जवळजवळ 60 लाख लोकांना रोजगार देण्याची अनाउन्समेंट बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी भरघोष अशा पद्धतीच्या योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळं हे बजेट अत्यंत चांगलं बजेट आहे. शेतकऱ्यांचे जे कायदे होते ते शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी होते. आम्ही पुन्हा पुन्हा सांगत होतो की हे कायदे शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत, पण शेतकरी हे आंदोलनाला बसले आणि एका वर्षापेक्षा जास्त काळ त्यांचं आंदोलन सगळं दिल्लीच्या सगळ्या बॉर्डरला चाललं. शेवटी माननीय नरेंद्र मोदी यांनी मोठं मन करून ते कायदे वापस घेतलेले आहेत, मागे घेतलेले आहेत आणि त्यामुळं या आता 5 राज्याच्या निवडणुका ज्या आहेत, या 5 राज्याच्या निवडणुकांमध्ये 5 राज्यांमध्ये बीजेपीला एनडीएला सत्ता मिळेल अशा पद्धतीचं वातावरण नक्की आहे. आणि बाकीच्या 4 राज्यांमध्ये तर आता बीजेपीचं सरकार आहेच आहे. यूपीमध्ये, उत्तराखंडमध्ये, मणिपूरमध्ये आणि गोव्यामध्ये बीजेपीचं सरकार आहे. मी मध्यंतरी लखनौमध्ये जाऊन आलो, नंतर मी आता प्रचाराला जाणार आहे आणि माझ्या पक्षाने यूपीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे की उत्तर प्रदेशमध्ये बीजेपीला ताकद देणं अत्यंत आवश्यक आहे. त्या ठिकाणी जी दलित मतं आहेत, या दलित मतावर आरपीआयचा अधिकार आहे, फक्त मायावतीचाच अधिकार नाही. मायावतींकडं जी मतं आहेत त्याच्यामधली किमान 15-20% मतं जी आहेत ती बीजेपीकडे वळवण्याचा माझा प्रयत्न सुरू आहे आणि मायावतीवर नाराज असणारे बरेचसे लोक ग्रासरूटचे आरपीआयला पाठिंबा देत आहेत. आम्ही यूपीमध्ये 1 ही सीट न उभी करता आम्ही त्या ठिकाणी बीजेपीला पाठिंबा दिलेला आहे आणि मी प्रचारासाठी जाणार आहे. अधिवेशन असल्यामुळं मला जाता आलं नाही, पण आता अधिवेशन संपलेलं आहे आणि यूपीच्या काही जिल्ह्यांमध्ये प्रचारासाठी मी जाणार आहे. गोव्यामध्ये मी काल 9 तारखेला मी जाऊन आलो आणि त्याही ठिकाणी आम्ही एकही जागा उभी केलेली नाही, पण आरपीआयला सत्तेचा सहभाग देण्याचं प्रमोद सावंत यांनी मान्य केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि मी काल परवा राजनाथ सिंग यांच्यासोबत एक सभा झाली, माझ्या 1-2 सभा झाल्या आणि मी गोव्याच्या प्रचारामध्ये भाग घेऊन मी आलेलो आहे. त्यामुळं पंजाबमध्ये सुद्धा बीजेपीला बहुमत मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं 5 राज्यांमध्ये बीजेपी आणि एनडीए सत्तेवर येणार अशा पद्धतीचा आमचा प्लॅन आहे, आमचा प्रयत्न सुरू आहे आणि रिपब्लिकन पक्षाचा बीजेपीला पूर्णपणे पाठिंबा आहे. एकतर आता येणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर महानगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका येणार आहेत तर त्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष बीजेपी सोबत राहणार आहे आणि मुंबई महानगरपालिका आमच्यासाठी अत्यंत चॅलेंजिंग अशी आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये इतिहास घडणार आहे. कारण 1992 इतिहास घडला होता, काँग्रेस पक्षाला आरपीआयने माझ्या ग्रुपने पाठिंबा दिला आणि त्या ठिकाणी पहिला मेयर रिपब्लिकन पक्षाचा झाला. चंद्रकांत हंडोरे हे रिपब्लिकन पक्षाचे पहिले मेयर म्हणून हे मुंबईच्या इतिहासामध्ये त्याची नोंद आहे आणि त्यावेळेला आरपीआयचे 12 नगरसेवक निवडून आले होते. तर त्याच धर्तीवर आता बीजेपी आणि आरपीआय असा अलायन्स हा मुंबईमध्ये होणार आहे
आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस हे सगळे वेगळे लढणार आहेत, मनसे वेगळे लढणार आहे, बाकीची जी तिसरी आघाडी आहे ती वेगळी लढणार आहे। त्यामुळे बीजेपी आणि आरपीआय आम्ही एकत्र त्या ठिकाणी आलो तर दलित मत जी आहेत ती भरघोसपणे बीजेपीला मिळतील। त्याच पद्धतीनं रिपब्लिकन पक्ष बीजेपी सोबत असल्यामुळे काय मुस्लिमांची मतंही मिळतील आणि उत्तर भारतीय आणि साऊथ इंडियन लोकांची मतं आहेत, गुजराती मतं आहेत, ही सुद्धा बीजेपीला मिळतील। आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळजवळ आता 236 जागा आहेत, 9 जागा वाढलेल्या आहेत, तर त्या 236 जागांमध्ये जवळजवळ आमच्या महायुतीला जवळजवळ 120-125 पर्यंत जागा मिळाल्या पाहिजेत अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे। आणि शिवसेनेला धडा शिकवण्याचा नक्कीच आमचा प्रयत्न आहे। जर मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना हरली तर ऑटोमॅटिकली शिवसेना पुन्हा बीजेपीसोबत येण्याची शक्यता नाकारता येत नाही। माझं माननीय उद्धव ठाकरे यांना आव्हान आहे की जर आपल्याला शिवसेना टिकवायची असेल, शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारानं पुढे घेऊन जायची असेल, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा नाद सोडा आणि आपण बीजेपीसोबत आपण आलं पाहिजे। 2.5 वर्षाचा आपला फॉर्म्युला होता आणि 2.5 वर्षाच्या फॉर्म्युल्याला बीजेपी आता तयार होऊ शकते, त्यामुळे 2.5 वर्ष संपली की आपण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि देवेंद्र फडणवीस यांना 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद द्यावं। आणि हा जो वाद मागच्या वेळेला झाला तो वाद आपण मिटवावा, शिवसेनेच्या फायद्यासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी शिवसेनेने असा निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे, तो त्यांनी घ्यावा अशा पद्धतीचं आव्हान आपलं त्यांना आहे। आणि जर शिवसेना भाजप जर एकत्रित आले तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फार मोठा फटका बसणार आहे आणि त्यामुळं असा एक विचार व्हावा अशी माझी भूमिका आहे। शिवसैनिकांनी त्याचा विचार करावा आणि एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सत्तेच्या बाहेर काढावं अशा पद्धतीची आपली भूमिका आहे आणि त्याप्रमाणे आपण प्रयत्न करतो आहोत। नाही पंजाबमध्ये आता पंजाबमध्ये तर परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी कुणाला बहुमत मिळणार नाही अशी चर्चा आहे, पण आमचा अंदाज असा आहे की शेतकऱ्यांचे कायदे जे होते त्याच्या विरोधामध्ये पंजाबमध्ये शेतकरी सर्वात जास्त होते आणि आता तो कायदाच मागे घेतलेला असल्यामुळं आणि नरेंद्र मोदी आणि सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की मला शेतकऱ्यांचं मन जिंकायचं आहे, मला शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांना वाचा फोडायची आहे, त्यांच्यासाठी मला मॅक्झिमम बजेट द्यायचं आहे, MSP साठी नवीन समिती नेमण्याचा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळे शेतकरी नेते आणि एक्सपर्ट लोकांना त्यामध्ये घ्यायचं आहे, त्यामुळे सगळे शेतकऱ्यांचं म्हणणं हे नरेंद्र मोदी यांनी ऐकलेलं आहे आणि त्यामुळे पंजाबमधले जे शेतकरी आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपीसोबत येतील। जाट समाज आहे, मग तो जाट उत्तराखंडमधला असेल, UPमधला असेल किंवा पंजाबमधला असेल, हा जाट समाज मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपीसोबत येणार आहे, त्यामुळे पंजाबमध्ये सुद्धा बहुमत येण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे। पंतप्रधान यांच्या भाषणानंतर महाराष्ट्रात काँग्रेस आक्रमक आहे, काल खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन झाली, काय तुम्हाला असं वाटतं की काँग्रेसमुळे कोरोनाचा फैलाव झाला आणि असं तुम्हाला वाटत नाही की ज्या पद्धतीने हे वक्तव्य आलं तर त्यामध्ये मजदूर लोकांचाही एक अपमान झालेला काय, कारण की महाराष्ट्रातून मजदूर गेले त्यानंतर तिथे हे झालं? मला असं वाटतं की नरेंद्र मोदी जे असं म्हणाले होते की इथले जे मजदूर होते त्या मजदूरांना काही लोकांनी अशा पद्धतीनं इथून तुम्ही जा अशा पद्धतीचा प्रयत्न झालेली माहिती त्यांना मिळालेली आहे आणि त्यामुळं इथले मजदूर जे आहेत ते सगळे देशभर गेल्यामुळं त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे की त्यावेळेला त्यामुळं कोरोना वाढला अशी भूमिका त्यांनी मांडली। परंतु काँग्रेस पक्षाने अनेक वेळेला किती योजना तरी जाहीर केल्या, मुफ्त वॅक्सिन आहे, 80 कोटी लोकांना जवळजवळ 1.5-2 वर्ष फ्रीमध्ये धान्य आहे, त्याच्यासाठी लाखो जवळजवळ 2-2.5 लाखापेक्षा जास्त करोड रुपये त्यामध्ये खर्च करण्यात आलेले आहेत,
अशा अनेक योजना ज्या होत्या, शेतकऱ्यांसाठी 1 लाख करोड रुपये मध्यंतरी जाहीर करण्यात आले होते, नंतर अनेक योजना या लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये कोरोनाच्या काळामध्ये सरकारने जाहीर केलेल्या होत्या आणि त्याचा फायदा अनेक लोकांना मिळालेला आहे। त्यामुळे सरकारने एवढं काम केल्यानंतरही अशा वेळेला राजकारण करण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून झाला आणि त्यामुळे काँग्रेसवर अटॅक करण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे। काँग्रेस पक्ष प्रत्येक गोष्टीमध्ये विरोधासाठी विरोध करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाचा जो इतिहास आहे हा इतिहास त्यांनी लोकांच्या समोर मांडलेला आहे। पार्लमेंटमध्ये त्यांनी काँग्रेसने जर चांगली कामं केली असती तर कदाचित नरेंद्र मोदी सत्तेवर आले नसते। जर काँग्रेसने चुका केल्या, मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला, आमच्या 8 वर्षाच्या काळामध्ये कुठला मंत्री कुठला माणूस कुठं भ्रष्टाचार झालेला आहे असे एक केस आपल्याला आढळणार नाही। आणि ईडी असेल, सीबीआय असेल, एनसीबी असेल किंवा इलेक्शन कमिशन असेल किंवा ज्युडिशियरी असेल किंवा पत्रकारिता असेल, हे सगळे स्तंभ हे इंडिपेंडेंट आहेत आणि आमच्यावर टीका करणारे सुद्धा पत्रकार आमचेच आहेत। पत्रकारांच्या बद्दल आम्हाला आदर आहे की तुम्ही आमच्यावर टीका करून आमची दिशा कुठं चुकलेली आहे का आणि ती दिशा दुरुस्त करावी अशीच भावना त्या बातमीच्या पाठीमागे असते। त्यामुळं हे सगळे आमच्या विरोधामध्ये आहे असले तरी प्रश्न तो नव्हता। प्रश्न असा होता की मायग्रंट लेबर जर गेले, जे काँग्रेसवाल्यांनी तिकीट काढून दिल्या आणि ते तिथे गेल्या त्यानंतर कोरोनाचा फैलाव झाला असं मोदींचं म्हणणं, त्याला घेऊन जर तिथे जर क्वारंटाईन होत असेल तर मग काँग्रेस कोरोनाचा फैलाव कसा होईल हा प्रश्न आहे। नाही, प्रश्न आहे, प्रश्न आहे तो, पण त्यांनी सांगितलं पाहिजे मजदूर आहेत ते सगळे गेले झाले असतील, पण काँग्रेस पक्षाने जो प्रयत्न केला अशी माहिती त्यांनी दिली, म्हणजे त्यांच्या जाण्यापाठीमागे काँग्रेसचा हात होता अशी भूमिका त्यांनी मांडली। आणि महाराष्ट्राचा अपमान झाला असं फक्त महाराष्ट्राचा विषय नाही आहे। जनरल त्यांनी भूमिका मांडलेली होती की देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला जास्त फैलाव होता, महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला जवळजवळ 1/3 केसेस या महाराष्ट्रामध्ये होत्या सगळ्या देशाच्या तुलनेमध्ये, आणि जास्त जो कोरोना होता तो महाराष्ट्रामध्ये होता सर्वात जास्त। त्यामुळे त्यांनी आपलं मत त्या मांडलेलं आहे, त्यांनी काँग्रेसने याला उत्तर द्यावं। समर्थन काँग्रेसमुळे आपलं तर समर्थन आहे, कारण आमचे पंतप्रधानांनी जी भूमिका मांडलेली आहे त्याला आपलं समर्थन आहे। मुंबई महानगरपालिकेत युती राहणार आहे तुमची, तसेच राज्यामध्ये इतर शहरांमध्ये राहणार आहे का? नागपूरमध्ये पण राहणार आहे। नागपूरमध्ये तर आता म्हणजे सगळ्या शहरामध्ये ती युती असली पाहिजे, परंतु नागपूर शहरामध्ये कदाचित काही सगळे ग्रेड आरपीआय एकत्र येऊन त्यांचा काहीतरी प्रयत्न सुरू आहे, त्याची काही मला पूर्ण फक्त माहिती आहे। त्यामुळं जर सगळे गट एकत्र येऊन काही प्रयत्न करत असतील तर काय काय करायचं त्याचा आम्ही विचार करू, पण सगळ्या महानगरपालिकेमध्ये बीजेपी सोबत आम्ही राहणार आहोत, फक्त नागपूरमध्ये काय करायचं त्याचा विचार आम्ही करू। हिजाब को लेके एक बड़ा आंदोलन चल रहा है, बहुत कर्नाटक से शुरू हुआ, हर आज मालेगांव में तनाव की स्थिति उत्पन्न हो गई है। क्या लग रहा है कि हिजाब एक चुनावी स्टंट है कि स्कूल का कोड मानना चाहिए? प्रियंका गांधी ने बिकनी तक की बात कर ली, आपको क्या लग रहा है हिजाब को लेके? अभी क्या क्या कह रहा हूँ, बुरखा बुरखा नाही काय काय नाही, बुरखा बांधला पाहिजे शाळेमध्ये, ते बुरखा बांधू नये, ड्रेस कोड ड्रेस कोड शाळेतला ड्रेस कोड आलं पाहिजे म्हणून। नाही ठीक आहे, जो बुरखा की जो पद्धती है ये मतलब स्कूल में तो नहीं होनी चाहिए, मतलब बुरखा जो है बुरखा की पद्धत तो ठीक बात है, धर्म में मुस्लिम धर्म में बुरखा की पद्धति है, लेकिन स्कूल में इसी तरह की पद्धति तो नहीं होनी चाहिए। और बाकी जो समाज में लोग जब इधर उधर मार्केट में जाते उधर जाते वहां महिलाएं बुरखा पहनती तो ठीक है, लेकिन स्कूल में ऐसा कोड नहीं होना चाहिए।
ऐसे बयान, ऐसे अजीबोगरीब बयान इसी समय क्यों आ रहे हैं? क्योंकि कर्नाटक के एक मंत्री, पंचायत राज मंत्री ईश्वर थप्पा ने भी ये कहा है कि आने वाले दिनों में राष्ट्रध्वज भगवा होगा। ऐसे बयान इसी समय क्यों आ रहे हैं मंत्रियों द्वारा या फिर पार्टियों द्वारा? क्योंकि चुनावी माहौल चल रहा है, क्या आप इसका समर्थन करते हैं? नहीं, मुझे लगता है कि भगवा होने का विषय नहीं, वो तो भगवा पार्टी का रंग है, लेकिन देश के मतलब ध्वज का जो रंग है, जो रंग अभी है वही रहेगा। उसमें अशोक चक्रांगी जो ध्वज है उसमें एक भगवा भी है, व्हाइट भी है, हरा भी है, तो ये रंग कोई बदल नहीं सकते। ये रंग डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी और संविधान सभा ने इस रंग को मतलब सुनकर इसमें सभी जाति धर्म को एक साथ लाने की कोशिश उसमें की है। तो ऐसा कोई भी बोलते होगे तो कोई उसका भव्यीकरण करने का विषय बिल्कुल नहीं है। तिरंगा झंडा तिरंगा ही रहेगा, और बीजेपी का, शिवसेना का जो भगवा भगवा रहेगा, और किसका हरा है वो हरा रहेगा, किसका नीला है वो नीला रहेगा, किसका लाल है वो लाल रहेगा, किसकी टोपी है टोपी रहेगी। और इसी तरह मुझे लगता है कि वो रंग बदलने का विषय नहीं है। सर, चंद्रकांत दादा पाटिल ने एक और नई तारीख दी है कि महाराष्ट्र की सरकार मार्च में गिर जाएगी, तो आपको क्या लग रहा है? आप ही अभी बोल रहे हैं कि 2.5 साल के बाद छोड़ देना चाहिए, तो क्या कुछ खिचड़ी पकड़ी है? नहीं, मुझे लगता है कि चंद्रकांत दादा ने बोला है कि भाई ये तीनों पार्टियों में जो विवाद चलते रहता है, तो इसके कारण भी सरकार मार्च में मतलब गिर सकती है। इसी तरह का अंदाजा मतलब चंद्रकांत दादा ने व्यक्त किया है। अभी अंदाजा सही होगा या नहीं होगा वो बात वाली बात है, लेकिन उन्होंने अपने अंदाजे पे, मेरा सवाल है उनके अंदाजे पे आपको क्या शक है? नहीं, मेरा तो ये कहना है कि वो दादा मार्च में बोल रही है, लेकिन मेरा मत है कि फरवरी में गिरनी चाहिए। बोला, गेल्या 3 वर्षापासून तुम्ही आवाहन करता उद्धव ठाकरेंना, आता तुम्ही म्हणता की नाथ सोडा राष्ट्रवादी काँग्रेस, पण तुमच्या बांद्र्याला तुम्ही जवळपास राहता, तुम्ही काय तुमचा आवाज काय दुसरं जात नाही? आता आपण आवाहन करतो आहोत, म्हणजे शिवसेनेच्या भल्यासाठी फायद्यासाठी आपण आवाहन करतो आहोत, पण निर्णय काय घ्यायचा तो अधिकार माननीय उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचा आहे। पण मला हे माहित आहे की शिवसैनिकांमधली जी मानसिकता आहे ती हीच आहे की बीजेपी सोबतच जायला पाहिजे, कारण एवढी अनेक वर्ष 25-30 वर्ष ती बीजेपी सोबत राहिलेले आहेत। त्यामुळे आपली त्यांना विनंती आहे, ते आपले मित्र आहेत आणि त्यांनी विचार करावा असं आपलं मत आहे। विचार करायचा की नाही करायचा तो ते त्यांच्यावर अवलंबून आहे। नाही, भेटायला त्यांना आपण मी फोनवरती मेसेज दिलेला आहे, आपली त्यांच्या प्रकृतीची चौकशी आपण केलेली आहे आणि लवकर आपण बरं व्हावं आणि आमच्यासोबत यावं असं आपण त्यांना मेसेज दिलेला आहे। संजय राऊत ने आरोप लगाया है कि ईडी परेशान कर रही है, सरकार गिराने के लिए भी उनसे बातचीत की गई थी, तो ईडी का सहारा क्या लिया जा रहा है सरकार गिराने के लिए? नहीं, मुझे लगता है कि ईडी का और सीबीआई का जो उपयोग है ये सरकार ना गिराने के लिए हम करते हैं ना किसी को हराने के लिए करते हैं। एक तो ईडी और जो सीबीआई है इंडिपेंडेंट बॉडी है, उनके तरीके से उनकी इंक्वायरी चलती रहती है। मतलब उसमें सरकार के आदेश से ना इलेक्शन कमीशन सुनता है, ना पत्रकारिता सुनती है, ना सुप्रीम कोर्ट या मतलब न्यायालय सुनता है, वो तो इंडिपेंडेंट उनका काम चलता है। इसीलिए उसमें सरकार का बिल्कुल कोई रोल नहीं है। उनकी जो संजय राउत जी का जो कहना है कि भाई सरकार गिराने के लिए हम ऐसा कर रहे हैं, तो गिराने के लिए अगर हम करते थे तो हर एमएलए की हम इंक्वायरी लगाते थे, सभी इंक्वायरी लगाकर फिर हमको उनको मजबूर करते थे हमारे पास आने के लिए, लेकिन ऐसा कुछ हुआ नहीं है। एखादी एमएलए आठवले साहब, तुम्ही शशी थरूरचे चुका काढल्या तर त्यांच्या ट्वीट मधला, तर त्याच्यावर काही कविता वगैरे करता येईल का? नाही, तर ते तुफान ट्रेंड होत आहे ट्विटरवर, तुम्ही जे शशी थरूरला इंग्रजी शिकवलं ना ते तुफान ट्रेंड होत आहे, त्याच्यावर एखादी कविता आम्हाला त्याच्यावर। नहीं नहीं, मतलब जिनकी इंग्लिश मैंने देखी उनका नाम है शशि, जिनकी इंग्लिश मैंने देखी ट्विटर पर उनका नाम है शशि, और उनका बयान देकर मुझे आती है हंसी। हाँ,
ट्विटर वॉर बद्दल काय नाही, वॉर बद्दल आता त्यांनी माझा चेहरा जो आहे तो मी निर्मला सीतारामन यांच्या पाठीमागे बसलेलो होतो आणि त्यांनी माझ्या चेहऱ्याचं चित्र काढलं आणि मी त्या बजेटवर खुश नाही अशा पद्धतीचं त्यांनी ट्विट केलं. पण त्यांना माहित नाही की माझा चेहरा असा असला तरी मी बजेटवर किती खुश आहे. माझा असा चेहरा हा जो खुशीचा चेहरा होता तो त्यांना काय त्यांना कळलं नाही आणि त्यामुळं मी त्यांना त्यांच्या इंग्लिशच्या चुका काढून ट्विटरवर त्यांना सांगितलं आणि त्यांनी मान्य केलेलं आहे की माझी चूक झालेली आहे. पण माझं म्हणणं आहे की माझ्या चेहऱ्याची चूक अजिबात नाही, माझा चेहरा खुशीचा असाच असतो हे त्यांना माहिती नाही. छत्रपतींचा विचार म्हणजे